ओके, ठीक आहे मित्रांनो. केमिकल कायनेटिक्स या टॉपिकमध्ये CETचे आपण आत्तापर्यंत 4 व्हिडिओ तयार केलेले आहेत. हा आपला 5वा व्हिडिओ आहे. आता त्याच्याशी रिलेटेड आपल्याला मेन आर्टिकलशी हा व्हिडिओ आपल्याला बनवायचा आहे. दॅट वन इज नथिंग बट द इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन अँड हाफ लाईफ पिरियड फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. नेक्स्ट वन इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन अँड हाफ लाईफ पिरियड फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन. याचं थोडंसं एक्सप्लेनेशन, ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आणि त्याच्यानंतर मग आपण एक थोडीशी MCQ घेऊया. ओके, आता याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे जर का फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन असेल, सपोज फॉर एक्झाम्पल दिस वन A इज द रिॲक्टंट विच कॅन बी कन्व्हर्टेड टू द प्रॉडक्ट अँड अकॉर्डिंग टू the first order reaction, you know very well, the rate of reaction, that is the minus d by dt of concentration of A, which can be equals to the K into concentration of A raised to काय येणार आहे 1 येणार आहे. ॲक्च्युली हे आपण डिराईव्ह केलेलं आहे थेरीच्या लेक्चरमध्ये, डिरेक्टली प्रोपोर्शनल टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ A. मग आपण इथं प्रोड्यूस साईनच्या ऐवजी काय घेतलं, इक्वॅलिटी साईन, एक कॉन्स्टंट घेतला म्हणजे मायनस डी बाय डी टी ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ A इज इक्वल टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A. हा झाला रेट ऑफ रिॲक्शनसाठी. लक्ष देत आहे का बघा. आता नंबर नेक्स्ट वन, हेच आपण सगळं मग इंटिग्रेट वगैरे करून घेतल्यानंतर आपल्याला हा फॉर्म्युला मिळाला. K इज इक्वल टू 2.303 अपॉन टी लॉग टू द बेस 10 ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 अपॉन AT. AT इज नथिंग बट द कॉन्सन्ट्रेशन ॲट अ टाइम T. आता याच्याच ऐवजी आपण थेरीच्या लेक्चरमध्ये पण सांगितलं आहे की A0च्या ऐवजी काय वापरतात, फक्त A इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, आणि त्याच्यातलं x मोल्स जर का कन्वर्ट झालं तर खाली शिल्लक किती राहणार आहे A-x, म्हणजे ATच्या ऐवजी काय आलं A-x. म्हणजेच फॉर्म्युला काय आला, K इज इक्वल टू 2.303 अपॉन टी लॉग टू द बेस 10 ऑफ A अपॉन A-x. आता सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, एक एक पॉईंट क्लिअर करा. आपल्याला माहिती आहे हा त्याचा रेट ऑफ रिॲक्शन आहे आणि इकडं त्याचं कॉन्सन्ट्रेशन आहे. लक्ष देत आहे का बघा. आता एक सगळ्यात पहिलं आहे की इन फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन द रेट ऑफ रिॲक्शन कॅन बी इन्क्रीजेस विथ कॉन्सन्ट्रेशन ऑफ दॅट रिॲक्टिंग सबस्टन्सेस. आपल्याला एक पहिली गोष्ट म्हणजे एक स्टेटमेंट परत एकदा सांगतोय की रेट ऑफ रिॲक्शन हा वाढतो. कसं, जसं कॉन्सन्ट्रेशन वाढत जाईल तसं वाढतं. पण जर का तुम्ही इकडं गेला इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन, लक्ष देते का बघा, तर आपण इथं रेट ऑफ रिॲक्शन इज इक्वल टू के इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A रेस टू 0. आता A रेस टू 0 म्हणजे इथं काहीच येणार नाहीये, बरोबर आहे. लक्षात आलं, म्हणजे रेट ऑफ रिॲक्शन डज नॉट डिपेंड्स ऑन कॉन्सन्ट्रेशन ऑफ या इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ दॅट सबस्टन्स. इकडं मात्र इनिशियल कॉन्सन्ट्रेशनवर डिपेंड आहे रेट ऑफ रिॲक्शन, इतर रेट ऑफ रिॲक्शन त्याच्या इनिशियल कॉन्सन्ट्रेशनवर डिपेंड नाहीये. इनडिपेंडंट ऑन द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ अ रेट ऑफ रिॲक्शन ॲट दॅट टाइम यू कॅन से हिअर द ऑर्डर ऑफ दॅट रिॲक्शन इज इक्वल टू 0 इन झिरो ऑर्डर रिॲक्शन. ओके, आता याच्याशीच रिलेटेड आपल्याला समजून चला, आपण हे डिराईव्ह करत गेलो की शेवटचं इक्वेशन आपल्याला काय मिळतं, तर के रेट कॉन्स्टंट या स्पेसिफिक रेट कॉन्स्टंट इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 मायनस कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT अपॉन T. हे इक्वेशन आपल्याला पाठ पाहिजे, ही इक्वेशन्स आपल्याला पाठ पाहिजेत, लक्षात घ्या. आता हे दोन इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन अँड फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन झालं. याच्यानंतर मग तुम्ही हाफ लाईफ पिरियडकडे येता. आपल्याला काय डेरिव्हेशन करत बसायचं नाही. हाफ लाईफ पिरियडचं आपल्याला माहिती आहे की आपण इथं काय गेलो, तर दॅट वन इज नथिंग बट द कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT इज इक्वल टू A0 डिवायडेड बाय 2, दॅट इज द T इज इक्वल टू T हाफ. आठवत आहे का बघा. आणि ते सगळं सबमिट केल्यानंतर आपल्याला इक्वेशन काय मिळालं, तर T हाफ इज इक्वल टू 0.693 अपॉन K. म्हणजे इथं हाफ लाईफ पिरियड आणि रेट कॉन्स्टंट यांच्यामध्ये जर प्रोपोर्शन घेतलं तर ते प्रोपोर्शन कसं आहे, इनवर्स प्रोपोर्शन आहे इन फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन हाफ लाईफ पिरियड. लक्षात आलं. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर, सपोज फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन से द हाफ लाईफ पिरियड इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू द रेट कॉन्स्टंट. ॲज द रेट कॉन्स्टंट इन्क्रीजेस हाफ लाईफ पिरियड डिक्रीजेस, हाफ लाईफ पिरियड इन्क्रीजेस रेट कॉन्स्टंट डिक्रीजेस, कारण हा कॉन्स्टंट असणार आहे. लक्षात घ्या. आणि हा 0.693 कसा आहे तो हे पण आपल्याला माहिती आहे. दॅट इज नथिंग बट द 2.303. आठवत आहे का बघा, इंटू लॉग ऑफ 2 येतं आणि लॉग ऑफ 2 आपण माहिती आहे 0.3010, म्हणजे 2.303 इंटू 0.3010 आपल्याला काय मिळतं 0.693. ओके, म्हणजे हे एक आपलं झालं. त्यानंतर हाफ लाईफ पिरियड फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन, तिथं आपल्याला फॉर्म्युला काय, परत एकदा इथं आपल्याला माहिती आहे A0 मायनस AT. AT इज इक्वल टू काय येणार आहे A0 डिवायडेड बाय 2 आणि T इज इक्वल टू T हाफ. ह्या व्हॅल्यूज इथं आपण सबमिट केल्या तर आपल्याला फायनल इक्वेशन मिळतं. आता आपण CET ह्याच्यामध्ये फटकन बोलतोय. T हाफ इज इक्वल टू काय आलं, कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 डिवायडेड बाय 2K. किंवा तुम्ही असंही म्हणू शकता हाफ इंटू
लक्षात घ्या, कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन के दोन्हीचा अर्थ बाळांनो एकच आहे. दॅट इज नथिंग बट द टी हाफ. आणि टी हाफ लाईफ पिरियड म्हणजे काय, तर इट इज नथिंग बट द टाइम which can be taken for the 50%, लक्षात घ्या 50% of that reacting substance converted to the product. बरोबर आहे. मग याच्यामध्ये 50% साठी हा फॉर्म्युला आला, इकडं याच्यासाठी हा आला. आता इथं एक गोष्ट लक्षात घ्या, आपण इथं म्हटलं की हाफ लाईफ पिरियड, ओके, व्हॉट आय से इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द रेट कॉन्स्टंट. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हाफ लाईफ पिरियड स्टेटमेंट व्यवस्थित आहे का, इन फर्स्ट ऑर्डर रिएक्शन half life period does not depends on initial concentration of that substance. कारण इथं तुम्हाला कुठंही इनिशियल कॉन्सन्ट्रेशनचा कुठंही उल्लेख आलेला नाहीये. लक्षात येतंय का बघा, म्हणजे हाफ लाईफ पिरियड इन फर्स्ट ऑर्डर रिएक्शन, आय कॅन रिपीट माय सेंटेन्स, इन फर्स्ट ऑर्डर रिएक्शन हाफ लाईफ पिरियड डज नॉट डिपेंड्स ऑन इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट. ओके, पण तेच जर का तुम्ही इकडं झिरो ऑर्डरला तर स्टेटमेंट लक्षात घ्या. आता इथं बघा हा टी हाफ आहे, हा 1/2 कॉन्स्टंटच आहे, काय प्रश्न नाही, के कॉन्स्टंट आहे. ते जर काढून टाकलं तर टी हाफ इज प्रोपोर्शनल टू काय आलं, कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0. म्हणजे इथं बाळांनो समजून चला, फॉर एक्झाम्पल टी हाफ is proportional to concentration of A0. The meaning of that one, that is the half life period is directly proportional to concentration या initial concentration of that substance. लक्षात येतंय का बघा, म्हणजे when you can say here the half life period and initial concentration directly proportional to each other, meaning of that one at the concentration, initial concentration in zero order reaction. लक्षात घ्या, in zero order reaction initial concentration of substance doubled, half life period is also doubled. If the initial concentration of substance is the half life period becomes half. लक्षात घ्या, म्हणजे समजून चला, फॉर एक्झाम्पल दिलेलं तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन 1 मोलार आहे आणि त्याच्यासाठी हाफ लाईफ पिरियड जर का 10 मिनिट्स आहे, त्याच्याऐवजी तुम्ही 2 मोलार कॉन्सन्ट्रेशन घेतलं तर हाफ लाईफ पिरियड किती येणार आहे, 20 मिनिट्स येणार आहे. लक्षात आलं. म्हणजे हा एक थोडंसं स्टेटमेंट लक्षात घ्या की इफ यू कॅन से इन फर्स्ट ऑर्डर रिएक्शन half life period does not depends on initial concentration of that substance, while in zero order reaction half life period is directly proportional to the concentration, initial concentration of reacting substance. आता ह्याच्यामध्ये हाफ लाईफ पिरियडशी रिलेटेड आपल्याला दोन फॉर्म्युले जर शक्य झालं तर पाठच करून ठेवा. काय फॉर्म्युला आहे, अमाऊंट लेफ्ट आफ्टर n हाफ लाईव्स. लक्षात येतंय का बघा, n हाफ लाईव्स म्हणजे आपल्याला माहित नाही की समजून चला तुम्ही स्टेप्स वापरणार आहे, बरोबर आहे, त्याच्यामध्ये n टाइम स्टेप्स वापरले तर फॉर्म्युला काय, कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 डिवाइडेड बाय 2n न्यूमेरिकल मध्ये आपण घेणार आहे. लक्षात घ्या, म्हणजे त्यावेळेस आणखी तुमच्या लक्षात येईल. आणि त्याच्याऐवजी आपण आता इथे A0 घेतलं, कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 इज इक्वल टू इनिशियल कॉन्सन्ट्रेशन अँड n, हा n जो घातांकाच्या रूपात आहे, n इज नथिंग बट द नंबर ऑफ हाफ लाईव्स. ओके, मग तुम्ही कदाचित 2 वापरा, 3 वापरा, स्टेप्स 4 वापरा त्याप्रमाणे. आणि पुढचा फॉर्म्युला आपल्याला काय दिलाय, हाफ लाईफ पिरियड फॉर रिएक्शन अँड nth ऑर्डर, रिएक्शन ऑफ nth ऑर्डर इज गिवन ॲज. आपल्याला हाफ लाईफ पिरियड कुणाचाही कॅल्क्युलेट करायचा आहे तर हा फॉर्म्युला सगळ्यात चांगला आहे बघा. टी हाफ इज डिरेक्टली प्रोपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 n इज नथिंग बट द ऑर्डर ऑफ रिएक्शन. आता जरा थोडंसं लक्ष देताय का बघा, हे इकडचं मी आता पुसून टाकतो. सपोज फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर अकॉर्डिंग टू दिस फॉर्म्युला टी हाफ, ओके, इज प्रोपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 n. आता जर मी n इज इक्वल टू 0 घेतलं, n इज इक्वल टू 0 तर 1 - 0 दॅट इज नथिंग बट द 1 येणार आहे. म्हणजे जर मी 0 ऑर्डर घेतली 1, बघा लक्षात येतंय का बघा, इथं आपण लिहिलंय 1 - n is equal to 0. This one is nothing but the order of reaction. Okay, if the zero order reaction, at that time you can say half life period is directly proportional to concentration of initial concentration of that substance. n is equal to 1 घेतलं, 1 - 1 तर काय येणार आहे, that is the 0. Something raised to 0, that one nothing but the 1. म्हणजे काहीच नाही आलं. म्हणजे हाफ लाईफ पिरियड आपण इथं बोललो होतो, हाफ लाईफ पिरियड डज नॉट डिपेंड्स ऑन कॉन्सन्ट्रेशन ऑफ दॅट सबस्टन्स फॉर फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. लक्षात आलं का बघा. आता जर n इज इक्वल टू 2 आपल्या थिअरीच्या सिलेबसला नाही पण सीईटी साठी, तर आपल्याला इथं काय, कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 n. आता इथं लक्ष द्या, n इज इक्वल टू 2 आहे. आता n इज इक्वल टू 2 घेतलं तर काय येणार आहे, टी हाफ इज प्रोपोर्शनल टू
कॉन्सन्ट्रेशन ऑफ, आता 1 - 2 आलं, लक्षात येतंय का बघा इकडं. ओके, म्हणजेच काय आलं, टी हाफ इज प्रोपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A⁻⁻1. म्हणजेच काय, तर टी हाफ इज प्रोपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ, आता डोक्यात आलं का बघा, इज प्रोपोर्शनल टू 1 अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए, इनव्हर्सली प्रोपोर्शनल आलं. म्हणजे फॉर सेकंड ऑर्डर रिॲक्शन, सेकंड ऑर्डर जर का असेल n = 2, तर मग मात्र हाफ लाईफ पिरियड इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन, इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ दॅट सबस्टन्स. इनिशियल कॉन्सन्ट्रेशन जेवढं वाढवाल तेवढा हाफ लाईफ पिरियड त्या प्रमाणात कमी होणार आहे. कशामध्ये, सेकंड ऑर्डरमध्ये. लक्षात आलं. म्हणजे याप्रमाणे तुम्हाला हा एक फॉर्म्युला कधी कधी आपल्याला सेंटेन्स देतात त्याच्यासाठी हा उपयोगाचा आहे. ठीक आहे. आता याच्यानंतर आपल्याला नंबर नेक्स्ट घ्यायचा आहे, अँड दॅट वन इज नथिंग बट द ग्राफिकल रिप्रेझेंटेशन. आता ग्राफिकल रिप्रेझेंटेशन मध्ये आपल्याला हे 2 ग्राफ तर थेअरीला आपल्याला आहेतच बाळांनो. व्हेन यू कॅन प्लॉट द ग्राफ ऑफ द लॉग टू द बेस 10 ऑफ 80 वर्सेस टाइम in first order reaction. लक्षात घ्या, these are the 2 graphs for first order reaction. Okay, at that time what happens here, it can be if can say intercept on y axis and slope is nothing but, आता हा जर उलटी लाईन आहे अशी या प्रकारे, तर स्लोप निगेटिव्ह असणार आहे. स्लोप इज इक्वल टू -k/2.303. आणि हे इक्वेशन आपलं आलेलं आहे थेअरीमध्ये, आपण हे व्यवस्थित डिराईव्ह केलेलं आहे आणि मग ग्राफ काढलाय. आता मी ते डिराईव्ह करत बसत नाही, तिथं जरा थोडंसं लक्ष देऊन बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे. आणि त्याच्याऐवजी लॉग टू द बेस्ट, आता याच्यासाठी फॉर्म्युला खरा कुठला वापरायचा आहे, तर हा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, k = 2.303 अपॉन t log टू द बेस 10 ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT. आणि ह्या इक्वेशनला अरेंज करा आणि या दोघांप्रमाणे या. आणि मग आठवत असेल तर बघा आपण लिहिलंय y = mx + c. y कोऑर्डिनेट आपला काय आहे, तर log टू द बेस 10 ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT इज इक्वल टू m, m म्हणजे स्लोप आहे, -k अपॉन 2.303, x म्हणजे हा t आहे, इथं हा t आला, प्लस c म्हणजे इथं येतो log टू द बेस 10 ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0, इंटरसेप्ट ऑन y ॲक्सिस. लक्षात आलं का बघा. म्हणजे याप्रमाणे ह्याचे अरेंजमेंट करून इथं येणार आहे, म्हणजे त्याचा ग्राफ आपल्याला हा याप्रमाणे आला. आणि हा स्लोप आहे, हा स्लोप मात्र तुम्हाला लक्षात ठेवायला लागेल. म्हणजे तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, व्हेन यू कॅन प्लॉट द ग्राफ ऑफ लॉग टू द बेस 10 ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT. आता AT च्या ऐवजी काय वेळा इथं A-x पण म्हणते, लक्षात A-x वर्सेस टाइम, तर हा ग्राफ असेल, स्लोप काय आला, -k/2.303. याच्या ऐवजी आपण दुसरा वापरला. आता इथं लॉग टू द बेस 10 ऑफ A0/80 वर्सेस टाइम घेतला, अरेंज करा तुम्ही जरा थोडंसं, तुम्हाला स्लोप मिळेल k/2.303. बरोबर आहे. आणि म्हणजे इथं हा ग्राफ आला, पण इट इज द पासिंग थ्रू ओरिजिन. लक्षात येत आहे का बघा, पॉझिटिव्ह स्लोप आहे k/2.303, इथं मायनस आहे, इथं प्लस आहे. ओके. आता जर का रेट वर्सेस कॉन्सन्ट्रेशन, हा सोपा ग्राफ आहे, अगदी क्लिअर कट आहे. कॉन्सन्ट्रेशन आणि जर का रेट यांचं जर का 0 ऑर्डरसाठी घेतलं, तर आपल्याला मगाशीच आपण म्हटलंय की रेट ऑफ रिॲक्शन, आठवतंय का बघा, इतर रेस टू काय 0 आहे ना, म्हणजे काहीच येणार नाही. म्हणजे रेट डज नॉट डिपेंड्स ऑन इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. परत एकदा लक्षात घ्या, इन 0 ऑर्डर रिॲक्शन रेट डज नॉट डिपेंड्स ऑन इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, बट हाफ लाईफ पिरियड डिपेंड्स ऑन इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. लक्षात येत आहे. आणि इन फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, ही फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन आहे, इथं आपण लिहिलं बघा, रेट इज इक्वल टू k इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A⁻1 आलं. बरोबर आहे. आणि इन फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, जरा परत एकदा बोलतो, रेट ऑफ रिॲक्शन डिपेंड्स ऑन इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, व्हाईल हाफ लाईफ पिरियड डज नॉट डिपेंड्स ऑन इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. ह्या दोन्हीमध्ये बरोबर उलट आहे, तेवढं जरा फक्त लक्षात घ्या. ओके. मग कॉन्सन्ट्रेशन म्हणजे कॉन्सन्ट्रेशन ऑफ A वर्सेस रेट, हे जर घेतलं तर तुम्हाला हा स्लोप मिळेल पासिंग थ्रू ओरिजिन. सेकंड ऑर्डरसाठी पण सेम आहे, काय अवघड नाही बाळांनो. रेट वर्सेस कॉन्सन्ट्रेशनचा स्क्वेअर घ्या, काय येईल परत, पासिंग थ्रू ओरिजिन, स्लोप इज इक्वल टू k. थर्ड ऑर्डरसाठी पण तसंच येणार आहे, कॉन्सन्ट्रेशनचा क्यूब घ्या, रेट वर्सेस कॉन्सन्ट्रेशन क्यूब, बरोबर, काय येणार, पासिंग थ्रू ओरिजिन, स्लोप इज इक्वल टू k. म्हणजे एक गोष्ट क्लिअर होते आपल्याला की व्हेन यू कॅन प्लॉट द ग्राफ ऑफ रेट वर्सेस कॉन्सन्ट्रेशन, व्हॉट आय से, फॉर फर्स्ट ऑर्डर, सेकंड ऑर्डर और थर्ड ऑर्डर रिॲक्शन, द स्लोप इज इक्वल टू k विच कॅन बी पासिंग थ्रू ओरिजिन. पण 0 ऑर्डरसाठी हा ग्राफ असा आला. का आला असा, तर आपल्याला माहिती आहे इनिशियल कॉन्सन्ट्रेशनवर डिपेंड नाही, म्हणजे रेट हा कायम
कॉन्स्टंट राहणार आहे. रेट ऑफ रिॲक्शन कॅन बी रिमेन्स इक्वल टू द रेट कॉन्स्टंट फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन. तेवढं फक्त लक्षात घ्या. ओके, आणि याच्याशीच रिलेटेड थोडेसे आपण मग 1-2-4 MCQ घेऊया आणि मग त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. ओके, थँक्यू. ओके मित्रांनो, आता गेल्या वेळेस आपण इथं या इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, हाफ लाईफ पिरियड फॉर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन, हाफ लाईफ पिरियड फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन आणि थोडं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन हे क्लिअर केलं. आता त्याच्याशी रिलेटेड आपल्याला MCQ क्लिअर करायचे. सी फर्स्ट वन, व्हॉट इज द MCQ? द क्वेश्चन नंबर 1 इज 75% ऑफ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन कंप्लीटेड इन 32 मिनिट्स. when was 50% ऑफ द रिॲक्शन कंप्लीटेड. एकदम सिंपल प्रॉब्लेम आहे, लक्षात घ्या. आपल्याला माहिती आहे, सपोज फॉर एक्झाम्पल कन्सिडर द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन इज द A0, बरोबर. आता हाफ लाईफ पिरियड आपण घेतला T हाफ, काय असेल तो असेल, तर आपल्याला इथं किती शिल्लक राहणार आहे, तर दॅट इज नथिंग बट द A0/2 राहणार आहे, बरोबर आहे. म्हणजे आपण इथं 1 घेतलं तर इथं शिल्लक किती राहणार, हाफ राहणार आहे. म्हणजेच किती, तर दॅट इज द 50% एवढं शिल्लक राहणार आहे. पुढच्या T हाफला आपण गेलो, काय असेल तोच, हाफ लाईफ पिरियड तर कॉन्स्टंट आहे. सेकंड स्टेपला इथं किती शिल्लक राहणार, तर कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 डिवायडेड बाय परत याच्या हाफ, म्हणजे इथं शिल्लक राहिलं 1/4, सॉरी इथं 1/4 शिल्लक राहिलं. म्हणजेच इथं किती आलं, तर समजून चला फॉर एक्झाम्पल शिल्लक राहणार आहे किती, तर 25%. लक्षात येत आहे का बघा, संपलं काम आपलं. आता इथं मला एक सांगा, 75% फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन कंप्लीटेड म्हणले, 75% कंप्लीट झाली, म्हणजे शिल्लक किती आहे, तर 25% कॉन्सन्ट्रेशन शिल्लक आहे. किती मिनिटामध्ये, तर 32 मिनिटामध्ये. म्हणजे 2 स्टेपसाठी 32 मिनिट्स लागले. जर का या स्टेपला आणि या स्टेपला मिळून 32 मिनिट्स आहेत, फर्स्ट ऑर्डरला हाफ लाईफ पिरियड कॉन्स्टंट आहे, तर क्लिअर कट आहे याच्यासाठी 16 मिनिट्स आणि याच्यासाठीही 16 मिनिट्स. म्हणजे आपला ऑप्शन काय असणार आहे, तर 16 मिनिट्स. लक्षात येत आहे का बघा. ओके, म्हणजे 16 मिनिट्स इट इज द करेक्ट चॉईस फॉर धिस एक्झाम्पल. ओके, नंबर नेक्स्ट वन, व्हॉट इज दॅट वन. आता सेकंड MCQ आपल्याला काय दिलाय बघा, गिव्हन T हाफ इज इक्वल टू 3 hours, हाफ लाईफ पिरियड 3 hours दिलाय. देन हाऊ मेनी ग्रॅम ऑफ अ सबस्टन्स विल रिमेन, शिल्लक राहिलेला रिमेन आफ्टर 18 hours फ्रॉम 300 ग्रॅम ऑफ सबस्टन्स. तुम्हाला इनिशियल कॉन्सन्ट्रेशन त्याचं दिलेलं आहे, क्वांटिटी दिली म्हणजे कॉन्सन्ट्रेशन झालं ना. किती दिलं आपल्याला, तर 300 ग्रॅम दिलेला आहे. ओके, आता हाफ लाईफ पिरियड किती आहे, 3 hours आहे. म्हणजे आफ्टर 3 hours व्हॉट हॅपन्स हियर, द हाफ कॅन बी रिमेन्स बिहाइंड 150. असे किती आवर्स पर्यंत जायचंय तुम्हाला, तर 18 hours. मग तुम्ही 2 पद्धतीने जाऊ शकता. आता समजा नंबर नेक्स्ट घेतो, आफ्टर 3 hours व्हॉट हॅपन्स हियर, हाफ ऑफ दिस वन कॅन बी रिमेन्स 75% किंवा 75 ग्रॅम रिमेन्स बिहाइंड, बरोबर. परत पुढच्या 3 hours आता याच्यातलं परत हाफ काय होईल, चेंज होईल. म्हणजे इथं किती राहणार, 37.5 बरोबर ग्रॅम, दॅट विल बी रिमेन्स बिहाइंड. परत आणखीन पुढे जायचं, आपल्याला 18 hours पर्यंत जायचं आहे, आपण आताशी 9 hours पर्यंत आलोय. परत याच्या हाफ जाईल. आता याच्या हाफ किती येईल बघा बरं, तर दॅट वन इज नथिंग बट इथं 1 आलं, करेक्ट, 18.75 ग्रॅम येईल, करेक्ट. आता त्याच्या पुढे जाऊया आपण, परत 3 hours. ओके, आता याच्यातला हाफ निघून जाईल, शिल्लक किती राहील, तर 9 इथं किती येईल मला सांगा, 3 आणि त्याच्यानंतर सपोज फॉर एक्झाम्पल 7 ग्रॅम, करेक्ट. त्याच्यानंतर आपले किती झाले, 3 + 3 6, परत हे 6 12 15 झाले. आता शेवटचं 3 hours याच्या निम्म शिल्लक राहणार आहे, किती 4. आता परत 6, त्याच्यानंतर इथं किती येईल, तर दॅट वन इज नथिंग बट सपोज फॉर एक्झाम्पल इथं 4 आलंय का नाही, इथं 1 राहिलं म्हणजे 8 आणि ग्रॅम्स. पुढे मी लिहित बसत नाही. किती शिल्लक राहणार आहे, तर 4.68. आपल्याला दिलेलं ऑप्शन आहे का, ए इज द करेक्ट चॉईस. याप्रमाणे पण तुम्ही जाऊ शकताय. आता याच्या ऐवजी तुम्हाला एक फॉर्म्युला दिला होता, आठवत असेल तर बघा. काय फॉर्म्युला आहे, द अमाऊंट ऑफ दॅट सबस्टन्स, ओके सॉरी, अमाऊंट ऑफ दॅट सबस्टन्स रिमेन्स बिहाइंड आफ्टर n हाफ लाईव्स. काय घेतलं होतं आपण, कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 अपॉन 2n अँड n इज नथिंग बट द हाफ लाईव्स. आता तुम्ही या फॉर्म्युलानं पण डायरेक्ट सोडवू शकता. ही एक पद्धत आहे किंवा ही दुसरी पद्धत आहे. आता कसं येईल, आपल्याला किती हाफ लाईफ पिरियड 3 hours आहे, किती hours मध्ये दिलंय 18, 3 6 18, म्हणजे 6 स्टेप वापरल्या. म्हणजे इथं आपलं काय येणार, कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 दिलंय आपल्याला किती आहे, तर 300 आहे. 300 डिवायडेड बाय
2⁶ असंही सोडवा, काही प्रॉब्लेम नाही. ओके, आता बघा 300 डिवायडेड बाय 2⁶ आपल्याला माहिती आहे. 2 4 बरोबर 8 16 32 आणि 64 आलं, म्हणजे इथं आलं 64. आता हे करत नाही बसायचं, अंदाज घ्या ना इथं. आता मला सांगा, इथं 300 आहे आणि इथं 60 घेतलं असतं बरोबर, तर आपलं उत्तर 5 आलं असतं. पण 64 आहे म्हणजे 5 पेक्षा कमी पाहिजे. 5 पेक्षा कमी असणार आपल्याला याच्यामध्ये ऑप्शन कुठं आहे रे बाळांनो? 4.6. कॅल्क्युलेशन तुम्ही करत बसायची गरज नाही, ते तुम्ही थेअरीला करा पाहिजे तर. पण इथं तुम्हाला काय करायचं आहे? करेक्ट चॉईस पर्यंत जायचं आहे. म्हणजे जेवढं कमी वेळ लागेल तेवढं चांगलं आहे. म्हणून आपला पहिला ऑप्शन इथं काय आला? तर दॅट इज इक्वल टू 4.6 ग्रॅम रिमेन्स बिहाइंड. बरं का, लक्षात घ्या. आता हाच MCQ, आता मी ऑप्शन चेंज करत बसतो नाही, फक्त मी आयडिया देतो तुम्हाला. आहे हे सगळं मी लिहिणार इथं, फक्त मी इथं असं करणार चेंज. बघा लक्षात घ्या. गिवन दॅट T half is equal to 3 hours. Then how many gram of substance will, what I say, will convert after, इतर रिमेनच्या ऐवजी मी काय म्हणणार? will convert किंवा ट्रान्सफर आफ्टर 18 hours from 300 gram of substance. जर का ट्रान्सफर किंवा कन्वर्ट हा जर शब्द आला ना, तर तुम्हाला काय करावं लागेल? इनिशियल कॉन्सन्ट्रेशन 300, राहिलं किती? 4.6, म्हणजे 300 minus 4.6, that much amount of that reactant can be converted to the product. आता लक्षात येतंय का? म्हणजे या प्रकारे पण आपल्याला विचारलं जाऊ शकतं, तसं काय प्रॉब्लेम नाही. क्वेश्चन कसाही फिरवला, मी चॉईस देत बसत नाही. मी एक लक्षात घ्या, त्याच्यासाठी चॉईस काय येईल तुमचा? 300 minus 4.6, म्हणजे आपल्याला माहिती आहे इट इज नथिंग बट द 200 किती येईल आपलं? 95.4 येईल. बरोबर आहे. त्याप्रमाणे तुम्ही इथं तो चॉईस सिलेक्ट करा. म्हणजे हा क्वेश्चन नंबर 1, हा क्वेश्चन नंबर 2 झाला. ओके, इझी क्वेश्चन्स असतात, फक्त जरा त्याच्याशी रिलेटेड बघायचं. आता नंबर नेक्स्ट टाइप आपल्याला घ्यायचा, थोडासा इम्पॉर्टंट टाइप आहे. ओके, आता सी हियर. सपोज फॉर एक्झाम्पल देर इज द थर्ड MCQ अँड विच कॅन बी रिटन ॲज द टाइम टेकन फॉर 90% ऑफ अ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन टू कंप्लीट इज अप्रॉक्सिमेटली. इथं तुम्हाला हाफ लाईफ पिरियड दिलेला नाही, टी हाफ दिला नाही, आणि तरी देखील विचारलंय की 90% रिॲक्शन आपल्याला कंप्लीट करायचे आहे, तर त्याच्यासाठी किती टाइम लागेल? आणि खाली ऑप्शन आहे 1.1 टाइम्स दॅट ऑफ द हाफ लाईफ, सेकंड आहे 2.2 टाइम्स दॅट ऑफ द हाफ लाईफ, 3.3 टाइम्स दॅट ऑफ द हाफ लाईफ अँड 4.4 टाइम्स दॅट ऑफ द हाफ लाईफ. आता हे जर न्यूमेरिकल आपल्याला जर सोडवायचं असेल, लक्षात घ्या, तर आपल्याला कसं सोडवायचं हे पहिल्यांदा आपल्या लक्षात आलं पाहिजे. ओके, आपल्याला दिलंय किती? 90%. आपल्याला एक फॉर्म्युला माहिती आहे. सी हियर, सपोज फॉर एक्झाम्पल यू कॅन राईट हियर अकॉर्डिंग टू द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. व्हॉट इज दॅट वन? K इज इक्वल टू 2.303 अपॉन T log to the base 10 of concentration of A0 अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT. बरोबर आहे. आता तुम्ही हाफ लाईफ पिरियड साठी घेता, इथं टी हाफ घेता. टी हाफ म्हणजेच आपण 50% घेतो. हाच फॉर्म्युला जर आपण असा लिहूया, समजून चला फॉर एक्झाम्पल हा टी मी इकडे घेतला तर हा के इथं येईल. बरोबर. आणि मग मी असं लिहिलं टी 50% इज इक्वल टू 2.303 अपॉन के इंटू लॉग टू द बेस 10 ऑफ. काय करतं रे? 50% आहे. 50%ला AT इज इक्वल टू A0/2 येतं, त्याला ते कॅन्सल होऊन लॉग ऑफ 2 राहतं. आणि लॉग ऑफ 2 म्हणजे 0.3010 मल्टिप्लाइड बाय 2.303, म्हणजे आपल्याला इथं मिळतं टी हाफ इज इक्वल टू 0.693 अपॉन के. मी ते लिहित नाही, मी फक्त फॉर्म्युला तुम्हाला दिला असा. म्हणजे जसं 50%ला आहे तसाच फॉर्म्युला जर आपण 90%ला घेतला. आता इथं लक्ष द्या बघा, टाइम टेकन फॉर 90% इज इक्वल टू माहित नाही आपल्याला किती आहे? 2.303 अपॉन के लॉग टू द बेस 10 ऑफ. आता 90% आपण कंप्लीट केले रिॲक्शन, म्हणजे तुमची समजून चला सुरुवातीला किती होती? 100. लक्षात आलं का? बघा, त्याच्यातलं 90% कंप्लीट झालं, म्हणजे राहिलं किती रे? तर दॅट इज नथिंग बट द ओनली 10%. तुम्ही डायरेक्ट 10 लिहा किंवा 100 मायनस 90. म्हणजे मगाशी आपण बोललो होतो लॉग ऑफ A अपॉन A मायनस एक्स. एक्स इज नथिंग बट द अमाऊंट ऑफ दॅट रिॲक्टंट कन्व्हर्टेड टू द प्रॉडक्ट. आलं का? 90% साठी. म्हणजेच इथं तुम्हाला काय मिळालं? 2.303 अपॉन के इंटू लॉग ऑफ. आता बघा व्यवस्थित,
100 अपॉन काय येणार इथं 10 येणार. आता 100 अपॉन 10 म्हणजेच लॉग ऑफ 10. लॉग ऑफ 10 इज इक्वल टू 1. म्हणजेच तुम्हाला T90% इज इक्वल टू 2.303 अपॉन K हे इक्वेशन आपल्याला पहिल्यांदा मिळालं. इथपर्यंत आयडिया क्लिअर. म्हणजे तुम्हाला काय मिळालं T90% इज इक्वल टू 2.303 अपॉन K. आता मला एक सांगा, हे तुम्हाला आलंय 90% ला, याच्याशी कुठं रिलेशन जुळतंय का? नाही. हाफ लाईफ पिरियड आहे का? नाही, दिला नाही. पण हाफ लाईफ पिरियड तुम्हाला माहिती आहे ना, टी हाफ फॉर फर्स्ट ऑर्डर रिएक्शन काय तर 0.693 बरोबर आहे अपॉन के. समजून चला, हे इक्वेशन नंबर 1 आणि हे इक्वेशन नंबर 2 आहे. असं जर आपल्याला आता हाफ लाईफ पिरियड इथं दिला असेल तर या इक्वेशनचा आणि या इक्वेशनचा काय घ्या, आधार घ्या आणि तुम्ही इथपर्यंत पोहोचा. लक्ष देताय का बघा. आता ह्यामध्ये आपल्याला काय करायला लागेल तर सपोज फॉर एक्झाम्पल इक्वेशन 1 डिवायडेड बाय इक्वेशन 2 केलं. ओके, डिवायडिंग केलं, डिवायडिंग द इक्वेशन्स. आता मी बाकीचं लिहित बसत नाही. काय लिहिलं T90% अपॉन टी हाफ लाईफ पिरियड. ओके, इज इक्वल टू आता T90% काय आहे 2.303 इन अपॉन K मल्टिप्लाइड बाय टी हाफचं वर जाईल K अपॉन 0.693 बरोबर. केला K कॅन्सल म्हणजेच काय आलं 2.303 अपॉन 0.693 म्हणजेच इथं आलं T90% अपॉन दॅट इज द टी हाफ. आता लक्षात आलं बाळांनो. आता जर हे सॉल्व करायचं आहे तर याचं काय आपल्याला डिवायडेशन करत बसायची गरज नाही. अगदी साधा आणि सिंपल आहे. समजून चला, हा डेसिमल पॉईंट इकडे घ्या, हा इकडे घ्या, किंवा 0.69 म्हणजे 7 येईल आहे का नाही. 7 घेऊ आपण. इथं 23 आहे आणि याच्याशी रिलेटेड या ना. आता 7 वजा येईल का? नाही. 7 2 जा 14, 7 3 जा काय येणार आहे 21. म्हणजे इथं आपलं उत्तर किती येणार आहे 3.3. आपण ह्याचा अंदाज घ्यायचा, कॅल्क्युलेशन करत बसायचं नाही. 3.3 म्हणजेच काय आलं T90% अपॉन टी हाफ. आता हा टी हाफ इकडे घ्या म्हणजेच T90% इज इक्वल टू 3.3 मल्टिप्लाइड बाय व्हॉट एव्हर जो काय असेल तो टी हाफ. म्हणजे 3.3 टाइम्स दॅन दॅट ऑफ द हाफ लाईफ पिरियड हे त्याचं आन्सर येणार आहे. कसं केलं ते लक्षात घ्या. तुम्हाला हाफ लाईफ पिरियड दिला नव्हता, मी परत एकदा बोलतोय, तो इथं आला बरोबर आहे. आणि तुम्ही T90% साठी हे इक्वेशन घेतलं, मग इक्वेशन 1 डिवायडेड बाय इक्वेशन 2 केलं तर तुम्हाला तिथपर्यंत गेला तुम्ही. हे तुमचं उत्तर आलं 3.3. कसं आलं कळलं. आता याच टाईपचा आणखीन एक एक्झाम्पल आपण घेऊया म्हणजे मग आपल्या लक्षात येईल. ओके, आता नेक्स्ट MCQ. इफ रेट कॉन्स्टंट फॉर द फर्स्ट ऑर्डर रिएक्शन इज द K. रेट कॉन्स्टंट आपल्याला K दिलाय. द टाइम T रिक्वायर्ड फॉर द कंप्लीशन ऑफ 99% ऑफ द रिएक्शन इज गिवन बाय. आपल्याला 99% रिएक्शन कंप्लीट करायचे आहे. कधी एक गोष्ट लक्षात घ्या, फर्स्ट ऑर्डर रिएक्शनसाठी आणखीन एक स्टेटमेंट लक्षात ठेवा की त्याला कंप्लीशन रिएक्शन कंप्लीट होण्यासाठी जो लागणारा टाइम पिरियड आहे का नाही तो इन्फिनिटी असतो. At infinite time which can be taken for the completion of that reaction which have first order. लक्षात आलं. आता इथं आपल्याला 99% आपल्याला कॅल्क्युलेट. आता कसं करायचं, हाफ लाईफ पिरियड जर आपल्याला दिलेला नाहीये मग आपल्याला 99% साठी आपल्याला करायचं आहे. आता एकदम सोपं आहे, फॉर्म्युला तोच लक्षात ठेवायचा. म्हणून मागाशी म्हटलं मी काय फॉर्म्युला आपला तर T इज इक्वल टू 2.303 अपॉन K लॉग टू द बेस 10 ऑफ काय येणार आहे कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ AT. तुम्हाला सगळं माहिती असतं बाळांनो, फक्त त्याचं ऍप्लिकेशन करत चला. लक्ष देताय का बघा. आता T इज इक्वल टू 2.303 अपॉन K बरोबर इथं आलं लॉग टू द बेस 10 ऑफ. आता इनिशियल कॉन्सन्ट्रेशन पण दिलेलं नाही, पण 99% काय होणार आहे कंप्लीट. म्हणजे त्याची सुरुवात असणार 100% डिवायडेड बाय 80. 99% कंप्लीट झालं म्हणजे एकच शिल्लक राहणार आहे. तरी पण मी इथं लिहितो 100 मायनस 99 म्हणजेच काय फॉर्म्युला मिळाला 2.303 अपॉन T लॉग टू द बेस 10 ऑफ 100 अपॉन 1 म्हणजे लॉग ऑफ 100 आलं. म्हणजेच किती आलं बघा, किती सिंपल आहे. 2.303 अपॉन T लॉग टू द बेस 10 ऑफ सॉरी लॉग ऑफ 100 येणार. लॉग ऑफ 100 आपल्याला किती आला 2 आला. संपलं काम. जावा तुम्ही ऑप्शनकडे तुमच्या एका मिनिटात लक्षात येईल.
काय ऑप्शन येणार आहे 2.303 मल्टिप्लाइड बाय 2 किती येईल 4.606 अपॉन टी इज इक्वल टू इथं सॉरी इथं आपला के पाहिजे होता सॉरी इथं के आणि इथं पण आपलं काय येईल के ती सवय प्रमाणे आपण टी लिहिलं सॉरी इथं के येईल आलं का बघा बरं मग टी इज इक्वल टू काय आलं तर 4.606 बरोबर अपॉन के हे आपलं उत्तर असणार आहे म्हणजे डी ऑप्शन इज द करेक्ट वन. आता तुम्ही काय करा माहिती आहे का थोडंसं एक काम करा ऑप्शन नाही घ्यायचा तुमचं तुम्ही तयार करा फॉर द कम्प्लिशन ऑफ 80% फॉर द कम्प्लिशन ऑफ 70% लक्षात येते का बघा तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता ना बाळांनो फक्त या पद्धतीनं जाना तुम्ही आलं लक्षात म्हणजे इथं जी व्हॅल्यू येईल का नाही त्याचा लॉग बघायचा लॉग टेबलमध्ये आणि आपलं उत्तर काढायचं असं पण आपण करू शकतोय ओके. आता नंबर नेक्स्ट वन आता आपल्याला नेक्स्ट MCQ काय दिलाय बघा अ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन इज 20% completes in 15 minutes. आता इथं फसतो आपण कसं पटकन सांगतो बघा 20% कंप्लीशन 15 मिनिट्सला आहे 15 मिनिटांमध्ये हाऊ मच टाइम इट विल टेक फॉर 80% कंप्लीशन. दुर्दैवानं तुम्ही काय करता माहिती आहे का आता इकडे बघा 20%ला 15 मिनिट्स आहे याच्या हे 4 टाइम्स आहे म्हणून तुम्ही लगेच म्हणता 15 मल्टिप्लाइड बाय 4 दॅट इज इक्वल टू 60 आणि हा चॉईस रॉंग आहे असं कधीच होत नाही कारण का आपल्याला माहिती आहे 100% कंप्लीट करायला इन्फिनिट लागतंय आताच आपण मगाशी बघितलं बरोबर म्हणजेच इथं हा तर आपला चॉईस येणारच नाहीये मग ह्या 3 मध्ये आपल्याला बघायचं आहे पहिला पॉईंट क्लिअर. आता आपण एक काम करूया अ फर्स्ट ऑर्डर रिएक्शन 20% कंप्लीट्स फॉर्म्युला आपल्या जवळ आहे काय फॉर्म्युला आहे टाइम टी इज इक्वल टू 2.303 अपॉन के log to the base 10 ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ A0 अपॉन AT. या फॉर्मॅटवर आपल्याला MCQ जवळपास प्रत्येक नीट किंवा JEEच्या परीक्षेला आहे लक्षात घ्या. आता 20% साठी घेतलं काय येईल T20% इज इक्वल टू 2.303 अपॉन K log टू द बेस 10 ऑफ. आता गंमत मला सांगा 20% कंप्लीट झालं म्हणजे सुरुवातीचं 100 20 कंप्लीट झालं राहिलं 80 म्हणजे इथं आता डायरेक्ट 80 लिहू 100 मायनस 20 इज इक्वल टू किती आलं 80. आता मला एक सांगा बाळांनो 2.303 अपॉन के इंटू लॉग ऑफ 100 अपॉन 80 म्हणजे किती येणार आहे तिथं तर दॅट इज नथिंग बट द 1 पॉइंट बरोबर आहे. आपण आता ए आला 0 ला हा 0 कॅन्सल केला इथं 1 आलं राहिलं 2 8 2 जा 16 आणि 8 5 जा किती आलं आपलं काय असेल 40 1.25 आलं लॉग ऑफ 1.25 ते तसंच ठेवूया आपण त्याच्यामध्ये काही चेंजेस करायला नको लक्षात येतंय का बघा ठीक आहे. आता आपलं हे जर झालं असं इथं आता याच्यामध्ये आपलं आलं किती आलं तर लॉग ऑफ 1.25 लिहा किंवा अगदी तुम्ही असं लिहिलं तरी चालेल लॉग ऑफ 5 अपॉन 4 2 न मल्टिप्लाय केलं बरोबर डिवाइड केलं. आता हा झाला 25% साठी. आता 80% साठी टी 80% इज इक्वल टू काय येणार 2.303 अपॉन टी लॉग ऑफ 100 अपॉन काय येईल आता इथं 20 का आलं 80% कंप्लीटेड आहे 100 मायनस 80 लक्षात येतंय का बघा इकडं म्हणजे 100 अपॉन 20 आलं म्हणजेच 5 आलं म्हणजे टी 80% इज इक्वल टू 2.303 अपॉन के लॉग ऑफ 5 आलं. याला समजून चला आपण इक्वेशन नंबर 1 म्हटलं या फॉर्मॅटची जरा न्यूमेरिकल्स क्लिअर करा बरं का रे बाळांनो लक्षात घ्या. याला आपण इक्वेशन नंबर 2 म्हटलं ठीक आहे. आता इक्वेशन 1 आणि 2 या दोघांचं काय घ्या डिवायडेशन घ्या काहीच प्रॉब्लेम येणार नाही बाळांनो. आता जर समजून चला आपण असं केलं इक्वेशन 2 ओके दिस डिवायडेड बाय इक्वेशन 1 ठीक आहे. आता डिवायडिंग केलं काय मिळेल आपल्याला हे डिवायडेड बाय हे करायचं आहे टी 80% डिवायडेड बाय टी 20% इज इक्वल टू 2.303 अपॉन के बरोबर आहे. आता परत याला मल्टिप्लाइड बाय के अपॉन 2.303 के अपॉन 2.303 कॅन्सल होऊन जाईल म्हणजे ही व्हॅल्यू जी आहे ही व्हॅल्यू आणि ही व्हॅल्यू कॅन्सल झाली म्हणजे फक्त तसं म्हटलं तर राहिलं काय रे आता ही लिहायची गरजच नाही आपलं. मग काय राहील लॉग ऑफ 5 अपॉन लॉग ऑफ 5 अपॉन लॉग ऑफ 5 बाय 4. आता इथं असं करायचं नाही की लक्षात घ्या 5 ला 5 कॅन्सल झालं असं करायचं नाही कारण लॉग ऑफ 5 वेगळा आहे लॉग ऑफ 4 वेगळा आहे
तो तुम्हाला इथं दिला जातो, लक्षात घ्या. आता लॉग ऑफ 5 याने आपल्याला दिलेला असेल तो जर आपण आता इथं क्लिअर करूया. हां, दिलंय बघा इथं लॉग ऑफ 5 आपल्याला दिलेला आहे. किती आहे तर त्यांनी दिलंय आपल्याला 6990 लॉग ऑफ 5. ते कॅरेक्टरिस्टिक वगैरे देत बसत नाही, तुमचं तुम्ही काढायचं, किंवा लॉग ऑफ 50 म्हणून पण देतील, लक्षात घ्या. ओके. आणि लॉग ऑफ 40 किती आहे 6021 आहे, असं पण आपल्याला देतील. लक्ष देतंय का बघा. मग आता याच्याप्रमाणे तुम्ही फक्त काय करा, आता याप्रमाणे आता लॉग ऑफ 4 आपल्याला लागणार नाही, इथं आपण करेक्शनच करूया, मागाच्या सारखं करू आपण 1.25. ओके. आणि इथं पण 1.25 म्हणजेच आता किती बघा इथं 0.6990 आणि आपल्याला इथं 40चा नाही लागणार, 12चा 5 मध्ये लागेल, तो दिला असेल त्यांनी. एक मिनिट बघूया आपण. हां, 0 दिला इथं, सॉरी 0969 तो घ्या इथं. आता याचा कॅरेक्टरिस्टिक 0 आला, 0969 T 80% अपॉन T 20%. ठीक आहे. आता जर का ह्या दोघांचं डिव्हायडेशन केलं तर आपल्याला इथपर्यंत पोहोचायचं आहे. आता T20%ला तुम्हाला दिलेले व्हॅल्यू किती दिलेले आहे T20%ला 15 मिनिट्स, बरोबर आहे. ती तुम्ही इथं घेतली तरी चालली असते, लक्षात घ्या. T20% 15 मिनिट्स दिले. आता अंदाज घेऊया आपण 80%. आता या दोघांचं डिव्हायडेशन केलं तर किती येईल रे, तर 2 डिजिट आपण पुढे जाऊया, म्हणजे इथं येईल 69.90 अपॉन 9.69. बघा लक्षात येत आहे का. म्हणजेच आपण जर T 80% घेतलं, ओके, तर 15 मल्टिप्लाइड बाय ही व्हॅल्यू येईल. आता एक काम करूया, इथं आपण 9.6 आहे, इथं 69 आहे, याचं 70 आणि इथं जर का 10 घेतलं तर 7 येईल. एक अंदाज येईल, लक्षात येत आहे का बघा, 7 येईल, बरोबर आहे. 15 मल्टिप्लाइड बाय 7 केलं तर किती येणार आहे, तर 105. ह्याच्या आसपास आपलं कुठं उत्तर आहे का बघायचं. आपला 60% जर मगाशीच कॅन्सल झालाय, 207 तर येणं शक्यच नाहीये. 105च्या आसपास कोण आहे रे मला सांगा, 108.2. कॅल्क्युलेशन मी करत बसत नाही, मी अंदाज घेतोय. म्हणजे 108.2 अँड दॅट विल बी, मी चेक करतो तरी पण चुकायला नको, करेक्ट आन्सर, काही प्रॉब्लेम नाही. 108.2 दॅट इज द करेक्ट आन्सर. म्हणजे तुम्हाला पर्सेंटेजमध्ये जर का समजून चाला टाइम दिला असेल, त्याच्या रिॲक्शनचं कंप्लिशन दिलं असेल, तर त्याच्यावरून तुम्ही हे सगळं कॅल्क्युलेट करू शकता. या प्रकारचे न्यूमेरिकल थोडंसं प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला आणखीन होऊन जाईल. ओके. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण RNS इक्वेशन क्लिअर करू, म्हणजे आपला हा केमिकल कायनेटिक्सचा CETचा पार्ट संपून जाईल. ओके. थँक्यू व्हेरी मच.